गुरुवार व शुक्रवारी झालेल्या धुवाधार पावसानंतर आज शनिवार दिनांक 24 जुलै 2021 सकाळचे 10 वाजलेले आहेत। या ठिकाणी खानापूर व मलप्रभा नदीच्या काठावर आपण उपस्थित आहोत। आलेल्या महापुरामुळे मलप्रभा नदी काठाच्या दुतर्फा असलेल्या शेतवडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे। या ठिकाणी पाहतो आपण की ऊसाचं पीक या ठिकाणी जवळजवळ 10 ते 12 फूट पाणी या ऊसावर आलं होतं। त्यामुळे अशा पद्धतीने नदी काठावरील शेकडो एकर जमिनीतील ऊस पिकाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे। त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे। वास्तविक यावर्षी कोरोना महामारीमुळे उन्हाळी पिकं तर पाण्या गेलीच, पुन्हा आता पावसाळ्यामध्ये पावसाच्या प्रवाहामुळे ही पावसाळी पिकं देखील पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे। आता या ठिकाणी चापगाव येडोगा मार्गावर असलेल्या मलप्रभा ब्रिजवर जवळपास अजूनही या ठिकाणी 2 ते 3 फूट पाणी आहे। खानापूर शहराला जोडणाऱ्या महामार्गावरचा नवीन पूल ओपन झाला असला तरी या मलप्रभा नदी काठावरील किंवा मलप्रभा नदीच्या पात्रातील जवळपास 7-8 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत। शनिवारी दुपारनंतर हे सर्व रस्ते सुरळीत होतील या शंकाने, पण शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान सरकार भरून देईल का असा प्रश्न शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे। मी पिराजी कुराडे, प्रतिनिधी तरुण भारत सोशल मीडिया टीम, खानापूर। परंपरा लोकहिताची, परंपरा पारदर्शकतेची, परंपरा सुरक्षिततेची। गेल्या 25 वर्षांपासून विश्वास जपणारी, विविध सेवांद्वारे ग्राहक हित जोपासणारी परंपरा लोकमान्याची, जी ठरते सहकार क्षेत्राचा मानबिंदू आणि आपल्यासाठी आपले विश्वासू लोकमान्य।